मागच्याच महिन्यात पुण्यातल्या लष्कर भागात खरेदीला गेलो होतो. एका कागदावर हव्या नको त्या वस्तूंची एक यादी केली. या भागातल्या एका मैदानाच्या मागच्या एका गल्लीमध्ये एक किमान 100 अँटिकची दुकानं आहेत. चोरलेल्या, जप्त झालेल्या, कधी काळी कोणीतरी रद्दीत काढलेल्या अँटिक वस्तू. रस्त्याच्या टोकाला एक चहाचं दुकान आहे. इथला जो चहा आहे तो काहीतरी वेगळाच कमाल लागतो. या दुकानं म्हणजे अगदी छोट्या टपऱ्या, आणि काही वेळेस तर या वस्तू जमिनीवरच ठेवून ही सगळी खरेदी विक्री चालते. एक से एक अफलातून गोष्टी इथे मिळतात. अगदी जुनी घड्याळं, जुन्या रंगीत दारूच्या बाटल्या, जादूगाराकडे असतात तशा जुन्या पेट्या, बारीक नक्षीकाम केलेले जुने आरसे, जुने नकाशे, जुनी कुलुपं, किल्ल्या, अगदी सगळं काही. त्या रस्त्यावर एक गरीब दुकानदार बसला होता. त्याच्यासमोर त्याचं एक छोटंसं दुकान होतं. त्याचं दुकान म्हणजे एका छोट्याशा रुमालावर ठेवलेली बरीच छोटी छोटी पुस्तकं. पण या दुकानामध्ये तराजूवरती वजन करून आपल्याला नको ती त्याच वजनाची पुस्तकं तिथे ठेवायची होती. तीच त्या पुस्तकांची किंमत. आता ह्या उतार्यामधले सगळे मराठी शब्द समजा गायब केले, गायब हा पण फारसीच शब्द आहे, लुप्त केले, तर किती शब्द उरतील असं तुम्हाला वाटतं? यातले समजा सगळे मराठी शब्द आपण काढून टाकले तरी सुद्धा एवढे सगळे शब्द, म्हणजे आपल्याला जे अगदी मराठी शब्द वाटतात, मैदान, किमान हा शब्द तरी मराठी असायला हवा होता. दुकान, दरवाजे, किंमत, तराजू, वजन, हे सगळे शब्द फारसी किंवा अरबी भाषेतून मराठी भाषेत आलेले आहेत. फारसी आणि अरबी भाषेतून मराठी भाषेत आलेल्या अनेक शब्दांची ही एक छोटीशी गंमत. फार्स किंवा पार्स हे इराणचं जुनं नाव. या भागामध्ये अगदी सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे खूप वर्षांपूर्वी, जेव्हा काही लोक, काही टोळ्या राहायला आल्या, तेव्हा त्यांनी स्वतःला पार्स भागात राहणारे म्हणून पारसी असं म्हणायला सुरुवात केली. आता या पार्स शब्दाची एक गंमत आहे. हा पारसी भाषेतला पार्स हा शब्द जेव्हा अरबी भाषेत गेला तेव्हा अरबी भाषेमध्ये प हे अक्षरच नाही आहे, म्हणून त्यांनी पचा फ किंवा फ केला आणि पारसी लोक झाले फारसी. या प आणि फची अशीच एक गंमत आहे. हा आहे ग्रीक तत्त्वज्ञ, फिलॉसॉफर प्लेटो. हे प्लेटो जे नाव होतं ते ग्रीक भाषेमधून पारसी भाषेत आलं आणि प्लेटोचा झाला प्लातो. प्लातो हा गेला अरबी भाषेमध्ये, म्हणजे हा शब्द गेला अरबी भाषेमध्ये, आणि प्लातोचं त्यांनी केलं फ्लातो. आणि अरबी लोकांना काही शब्दांच्या अलीकडे अ लावायची एक सवय, त्यामुळे ग्रीक तत्त्वज्ञ प्लेटो हा शब्द फिरून फिरून जाऊन बनला अफलातून. तर ही जी पार्स भागात राहणारी मंडळी होती ही सगळी अग्निपूजक होती. अग्नीमध्ये दिलेला जो हवी आहे तो अग्नी स्वर्गात देवतांना घेऊन जातो किंवा कुठेतरी देवतांना घेऊन जातो असा यांचा विश्वास होता, अशी यांची श्रद्धा होती. हा जो सगळा अग्निपूजेचा जो विधी होता त्याला त्यांनी नाव दिलं यस्न, म्हणजे आपण त्याला यज्ञ म्हणूयात. या यज्ञामध्ये किंवा या यस्नाच्या वेळेला गाण्याच्या काही कलाकृती होत्या किंवा गाण्याचे काही, म्हणण्याचे काही शब्द होते, श्लोक होते, स्तोत्र होती. त्याच्यामध्ये त्या काळची अनेक वर्णनं आपल्याला सापडतात. उदाहरणार्थ एका वनस्पतीचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या मते ही जी वनस्पती आहे ही डोंगरावर उगवते, अतिशय शक्तिवर्धक असते आणि सोनेरी रंगाची असते. त्याला त्यांनी नाव दिलं हौम, त्याला आपण म्हणूयात सोम. ही जी सगळी लोकं होती ही झरतुष्ट नावाच्या एका प्रेषिताला मानत, आणि त्या झरतुष्टांनी सांगितलेला अहुर माजदा नावाचा जो देव होता तो या झरतुष्टी धर्मीयांचा प्रमुख देव. आपण बरेचदा हे चिन्ह बघितलेलं असतं. ही त्यांच्या धर्माची
त्रिसूत्री हे जे 3 शब्द आहेत, हुमता, हुख्ता, हुवर्ष्ता, म्हणजे चांगले विचार, चांगले शब्द आणि चांगले कर्म, ही त्यांच्या धर्माची त्रिसूत्री. तर या भागामध्ये काही वर्षांनी अनेक छोटी छोटी राज्य उदयाला आली. पण साधारण 2600 वर्षापूर्वी त्या भागामध्ये असंच एक साम्राज्य उदयाला आलं, त्याचं नाव होतं हखमनी साम्राज्य. तर हे जे हखमनी साम्राज्य आहे, त्या हखमनी साम्राज्यामध्ये या राजांनी अनेक शिलालेख करून घेतले. त्या शिलालेखांमध्ये ते स्वतःचा उल्लेख आर्य असा करतात, आणि म्हणून आर्य ज्या प्रदेशात राहतात त्या प्रदेशाला त्यांनी नाव दिलं आयरीय. या आयरीय शब्दाचंच रूप बदलत बदलत पुढे ऐरान आणि आत्ताचं इराण बनलं. आता तुम्हाला लक्षात येईल की वैदिक संस्कृतीमध्ये किंवा वैदिक धर्मामध्ये आणि या संस्कृतीमध्ये बरंच एक साम्य दिसतं. हेच कारण आहे की फारसी आणि संस्कृतमध्ये अनेक जवळचे शब्द आहेत. आता काही वेळा एकाच शब्दाची बदललेली ही रूपं आहेत, तर काही वेळा या 2 भाषांमध्ये देवाणघेवाण जी झाली आहे त्याच्यामुळे अनेक सिमिलर शब्द आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे उदाहरणादाखल संस्कृत शृगाल आणि फारसी शोगॉल म्हणजे गिधाड. संस्कृत गो, फारसी गाव म्हणजे गाय. संस्कृत अश्व, फारसी ॲस्ब म्हणजे घोडा. संस्कृत मात्र आणि फारसी मादर म्हणजे आई. संस्कृत पित्र, फेदार. धान्य, दौने. नमस म्हणजे नमस्कार, नमाज. ऑब म्हणजे आप, पाणी. या ऑब शब्दाची एक गमत आहे. हा ऑब शब्द फारसीमध्ये 5 म्हणजे फॅन्ज, 1, 2, 3, 4 फॅन्ज. फॅन्ज ऑब म्हणजे 5 पाणी, म्हणजे 5 नद्यांचा प्रदेश पंजाब. त्याच्यानंतर अभ्र म्हणजे ॲब्र, आत्ता आपण ऐकलं आहे कुछ अभ्र आहे म्हणजे ढग. मग आहे अंगुष्ठ म्हणजे अँगोष्ट. मग आहे उष्ट्र, ओस्टोर म्हणजे उंट. मग आहे मुष्टी, मोष्ट म्हणजे मूठ. मग आहे भूमी म्हणजे बूम. आणि शेवटचा शब्द आहे क्षीर म्हणजे फारसी शीर. शीर खुर्मा आपल्याला माहिती आहे, त्यातलं जे शीर आहे. खुर्मा म्हणजे खजूर, शीर खुर्मा म्हणजे दूध खजूर. तर ही आणखीन एक गोष्ट की ज्याच्यामध्ये फारसी आणि संस्कृत याच्यामध्ये असंख्य सिमिलर शब्द आहेत. तर पुढे अरब लोकांनी जेव्हा या सगळ्या प्रांतावर आक्रमण करायला सुरुवात केली तेव्हा ही जी भाषा आहे ही थोडीशी बदलली आणि एक अरब मिश्रित फारसी अशी भाषा तयार झाली. आता आज जेव्हा आपण फारसी म्हणतो तेव्हा आपल्याला जी भाषा अभिप्रेत असते ती ही भाषा. अर्थात गेल्या 1000 वर्षामध्ये या भाषेत सुद्धा खूप मोठा बदल झालेला आहे. तर असे हे पारसी बोलणारे आपले शेजारी, आपले म्हणजे कंबोडियापासून अफगाणिस्तानपर्यंत पसरलेल्या भारतीय संस्कृतीचे हे शेजारी, इराणी संस्कृतीचे लोक. ही इराणी संस्कृती अफगाणिस्तानापासून पुढे अगदी तुर्की, ग्रीसपर्यंत पसरलेली. साधारणपणे पारसी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर ही सगळी चित्रं येतात. म्हणजे कॅफे चालवणारे कोणीतरी आजोबा, घामने घाम म्हणणारे पेस्तन काका, किंवा गुजराती पद्धतीने साडी नेसलेल्या पारसी आजीबाई, किंवा धनसाक, बन मस्का वगैरे वगैरे. मी फारसी शिकायच्या आधी माझीसुद्धा या भाषेची जी ओळख होती, या संस्कृतीची जी ओळख होती, तीसुद्धा कॅफे, बन मस्का आणि धनसाक एवढ्यापुरतीच लिमिटेड होती. तर सांगत काय होतो की अरबी लोकांनी जेव्हा आक्रमणं सुरू केली तेव्हा आपली संस्कृती, आपली भाषा, आपला धर्म आणि आपण स्वतः वाचावं याच्यासाठी हे सगळे लोक इराणमधून बाहेर पडले आणि आश्रयाच्या शोधात आले. आश्रयाच्या शोधात हे पहिल्यांदा आले ते भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर आणि त्यातल्या त्यात सुद्धा गुजरातच्या राज्यामध्ये. असं म्हणतात की जेव्हा एक पारसी बाबाजी एका मोठ्या त्यांच्या कबिल्यासकट, त्यांच्या मोठ्या तांड्यासकट गुजरातच्या एका गावामध्ये आले तेव्हा तिथे एक राजा होता आणि त्यांनी त्या पारसी बाबाजींना शिगोशीग
प्याल्यामध्ये भरून, प्याला म्हणजे फिओले, फिओले हा पण फारसी शब्द आहे, त्या फिओलेमध्ये भरून त्यांना दूध दिलं आणि तो राजा त्यांना म्हटला की हे भारत देशाचं प्रतीक आहे, शिगोशिग भरलेला आहे भारत देश आणि इथे आता आणखीन बाहेरच्या लोकांना, बाहेरच्या संस्कृतीच्या, भिन्न धर्माच्या लोकांना आता जागा नाही. तेव्हा पारसी बाबाजींनी त्याच्यामध्ये साखर टाकली, ती विरघळवली आणि म्हटले की जशी ही साखर या दुधात विरघळली आहे तसेच आम्हीसुद्धा भारतीय संस्कृतीमध्ये मिळून मिसळून विरघळून राहू. तशी या फारसी लोकांची गोष्ट आहे. मी काही लिंग्विस्ट वगैरे नाही, भाषाशास्त्रज्ञ वगैरे नाही, पण मी ही फारसी भाषा अतिशय नेटाने आणि आवडीने शिकलो. गेली 5 वर्ष मी ही भाषा शिकतोय. आता साधारण नवीन काहीही करतोय म्हटल्यावरती आपल्याला एक प्रश्न नेहमी विचारला जातो आणि तो म्हणजे यातून ऑपॉर्च्युनिटी काय, यातून पुढे तुम्ही काय करणार, पोटापाण्याचं खायचं काय. एक गंमत बघूया आता. हा जो आहे तो आहे ब वरचा आणि खालचा जो आहे तो आहे न. तर जेव्हा आपण त्याला काय कढई किंवा वाटी म्हणूया, त्या वाटीच्या खालती जेव्हा डॉट म्हणजे नुकता जातो तेव्हा त्याचा ब असा उच्चार केला जातो आणि तो नुकता किंवा डॉट जेव्हा वर येतो तेव्हा त्याचा न असा उच्चार केला जातो. वरती नुकता आला तर न, खाली नुकता आला तर ब. आता आणखीन एक अक्षर बघूयात. हे आहे ऑ. तर आपण मगाशी बघितलं ऑ ब म्हणजे पाणी. तर आता वरचं जर का ऑ ब असेल तर खालचं काय असेल, ऑ न. ऑन म्हणजे तो, ती, ते किंवा दॅट. पण इतकं सोपं आहे, म्हणजे तुम्ही 3 अक्षरं शिकलात पण आत्ता फारसीची. तर अशी या अक्षरांची गंमत आहे. तर शेर असा आहे किंवा गंमत अशी आहे, हा जो शब्द आहे आता तुम्ही नुकता शिकल्यामुळे थोडंसं अवघड जात असेल, पण जे लाल अक्षर आहे त्याच्यात जेव्हा वरती नुकता जातो तेव्हा त्याचा होतो न. त्यामुळे हा शब्द आहे मेहनत, मेहनत. तर शेर असा आहे की उन्होंने हमसे कहा थोड़ी मेहनत कर लो, उन्होंने हमसे कहा थोड़ी मेहनत कर लो, हमने एक नुक्ता गिरा कर मोहब्बत कर ली. तर मला जे लोक विचारत होते ना पुढे काय तुमचं खायचं काय, हे काय करताय, कशासाठी करताय, त्यांच्या नुकत्याकडे म्हणजे पॉईंटकडे दुर्लक्ष करून मी जास्त मेहनत न करता मोहब्बत करायचं ठरवलं. अशी कोणती तरी थिअरी आहे. असं म्हणतात की तुम्ही जेव्हा एखादी नवीन भाषा शिकायला सुरू करता ना तेव्हा तुमच्या मेंदूमध्ये काही बदल होतात. तुम्ही जगाकडे कम्प्लिटली वेगळ्या नजरेतून बघायला लागतं. हे सगळं ऐकून होतो, पण मी अनुभवलं फारसीमुळेच. कोणतीही भाषा शिकण्याचे 2 मार्ग असतात. एक असते त्या भाषेमधली शब्दसंपदा किंवा मराठीमध्ये ज्याला वोकॅब्युलरी म्हणतात ते, आणि त्या भाषेचं व्याकरण. तर व्याकरण शिकणं खूप सोपं असतं. व्याकरणाचा फॉर्म्युला असतो, तो आपल्या लक्षात ठेवायचा आणि त्याच्यामध्ये शब्द भरले की आपली भाषा तयार झाली, बोलण्यासाठी उपयुक्त भाषा तयार झाली. आता पारंपरिक व्याख्येनुसार एखादा हुशार विद्यार्थी जो असतो तो या व्याकरणामध्ये अगदी निष्णात असू शकेल, पण कदाचित त्या किंवा त्या व्यक्तीची शब्दांची ओळख नाही. म्हणजे व्याकरण बघा, व्याकरण हे जाम म्हणजे मदिरेच्या प्याल्यासारखं आहे आणि त्याच्यामध्ये भरले जाणारे शब्द ही मदिरा आहे. तर तुम्ही कुठले शब्द वापरता, कधी वापरता, कसे वापरता याच्यावरनं ठरतं की तुमचा बोलण्याचा अंदाज किती शायराना आहे. आणि तुमचा बोलण्याचा अंदाज कसा आहे त्याच्यावरून हा एक अंदाज येतो की तुम्ही या भाषेपर्यंत कसे पोचलेला आहात. तर ही जी सगळी भाषा आहे ही शिकता शिकता या शब्दांशी ओळख व्हावी म्हणून मी खूप जास्त शब्द कळावेत म्हणून शायरी वाचायला सुरुवात केली, फारसी शायरी. आणि अतिशय धडगुजरेपणाने धडपडत काहीही अर्थ लागत नसताना वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करायला लागलो. या सगळ्या प्रवासामध्ये कुठल्याही शब्दाच्या व्युत्पत्तीपासनं ते त्याला नंतर लागलेल्या वेगवेगळ्या अभिप्रेत अर्थांपर्यंत, म्हणजे ज्याला आपण कॉनोटेशन्स म्हणतो, तिथपर्यंत प्रत्येक शब्दाचा विचार झाला माझ्याकडून. इतके दिवस शब्द कळत होते, पण शब्द कळतायत हे पहिल्यांदाच कळलं. तर या सगळ्या प्रवासामध्ये मी असंख्य फारसी शोरांची म्हणजे शायर लोकांची शायरी वाचली आणि गेल्या 5 वर्षामध्ये असा एकही दिवस आलेला नाही आहे
की मी एक कुठलं तरी पत्र, एखाद्या कुठल्या तरी राजाचा फरमान, कोणाची तरी गझल, कोणाची तरी रुबाई वाचली नाही आहे. मी रोज काहीतरी फारसी वाचतो, ऐकतो, लिहितो. या सगळ्या प्रवासामध्ये म्हणजे हे सगळं साहित्य वाचताना हे शेर, शायरी, रुबाई कोणी लिहिलेलं आहे, कोणासाठी लिहिलेलं आहे, कशासाठी लिहिलेलं आहे, हे सगळे प्रश्न नगण्य. फक्त ती भाषा आतमध्ये घ्यायची म्हणून हे सगळं मी वाचत गेलो. आणि मग तो एक दिवस आला. मला आठवतं आहे, मी माझ्या मित्रांबरोबर नेहमीसारख्या कट्ट्यावर चहा वगैरे पीत बसलो होतो आणि निघायची वेळ झाली आणि मग त्याचं झालं असं की मला पेनड्राईव्ह घ्यायचा होता मित्राकडनं माझ्या, आणि 2 तास चहावर गप्पा मारूनसुद्धा मी तो घ्यायलाच विसरलो. तेव्हा माझ्या मनातनं एक आवाज आला, अहो फॅरामूश कॅरदॅम, म्हणजे अरे च्या विसरलोच की. आपल्या आतून कोणत्या तरी वेगळ्याच आवाजातून एक विचार तयार होतोय. हे जे काही फिलिंग आहे हे ज्याला झालंय त्यालाच कळेल. तर ही जी आतून विचार करायची किंवा आतून एक वेगळ्याच आवाजामध्ये एक विचार येतोय, ही किमया पण फारसीच शब्द आहे. तर ही किमया जेव्हा कळली तेव्हा ही किमया पुन्हा पुन्हा आजमावायचा मला मोह झाला. आणि मग सगळीकडे फारसी फारसी फारसी. एक लुडविग विटगेन्स्टाईन नावाचा फिलॉसॉफर आहे, त्याचं एक वाक्य आहे की लँग्वेज बिविचेस यू, भाषेचं चेटूक चढतं. तर हे चेटूक माझ्यावर पण चढलं आणि हे चेटूक आणखीन भिनावं म्हणून सगळीकडे जिकडे तिकडे बघू तिथे फारसीच. म्हणजे बघा, चष्म्यावर मी लिहिलं ऐनॅक, टेबलवर लिहिलं मीज, भिंतीवर लिहिलं दीवार, औषधावर दारू लिहून टाकलं, गालिच्यावर लिहिलं खॉलिनचे, पडद्यावर लिहिलं फॅरदे. असं जिकडे तिकडे फारसी. आमच्याकडे जी लोकं येत होती तेव्हा मी त्यांना सांगायचो की मी ही फारसी शिकवतो, मी ही फारसी लोकांना समजावून सांगतो. त्याच्यामुळे मी या अशा पद्धतीने लोकांना वह्या दाखवायचो की मागे जिथे आपण रफ वर्क करतो तिथे पण सगळीकडे फारसी, आणि जे अभ्यासाचं होतं तिथेही फारसी, असं सगळीकडे फारसीच फारसी. तर या सगळ्यामध्ये मी जेव्हा लोकांना आता ही फारसी भाषा शिकवतो तेव्हा मी लोकांना सांगतो की ही भाषा आणि ही लिपी खूप सुंदर आहे, अगदी बाकीच्या सगळ्या भाषा आणि सगळ्या लिपींसारखीच. तर तुम्ही या भाषेतल्या शब्दांशी, त्या लिपीतल्या अक्षरांशी गप्पा मारा, त्यांना शेजारी बसवा, त्यांचा कशी हालहवाली विचारा, आणि भाषा कशी गिळून टाकते तुम्हाला हा जवळजवळ एक आध्यात्मिक अनुभव आहे, तो घ्या. त्याच्यामुळे माझ्या घरी जी लोकं यायची त्यांना सगळं आजूबाजूला हे असं लिहिलेलं काहीतरी, तर त्यांना वाटायचं अश्विन आता हा कुठल्या मार्गाला लागला. त्यामुळे तसं अनेकांनी विचारलं सुद्धा मला. मग जेव्हा मी लोकांना सांगायचो की अहो संस्कृत आणि फारसीमध्ये केवढे सिमिलर शब्द आहेत, किंवा अहो मराठीतले एवढे शब्द फारसीमधून आलेले आहेत, की त्यांना हायसं वाटत असे. आणि माझ्या सर्वात जवळचे जे नातेवाईक आहेत म्हणजे माझे आईबाबा, त्यांना कधीही या गोष्टीचा प्रॉब्लेम नसल्यामुळे निश्चितच हे सगळं खूप सोपं गेलं. तर माझ्या घरात लावलेले शेर व शायरी, रुबाईयात, ही सगळी अक्षरं दिवसरात्र पहारा देत आहेत असं वाटायचं. आणि मग या सगळ्यामध्ये हा जो सगळा एक्सपिरियन्स होता, हा सगळा जो माझा प्रवास होता, हा जेव्हा मी माझ्या सहाध्यायींबरोबर शेअर केला तेव्हा मला थोडीशी एक वेगळी गोष्ट जाणवली. बहुतेक लोकं जी आली होती, ती जी फारसी शिकायला आली होती, ती तिथे मध्ययुगीन इतिहासाची साधनं असलेली नाणी वाचता यावीत म्हणून आली होती, किंवा छत्रपती शिवाजी महाराज आणि पेशवे यांच्या काळात झालेल्या पत्रव्यवहारातली भाषा नीट समजून घेता यावी म्हणून आले होते, किंवा उर्दू भाषा नीट समजून घेता यावी म्हणून आले होते, गझल शेरोशायरी नीट समजून घेता यावी म्हणून आले होते. फारसीसाठी कोणीच आलं नव्हतं. फारसी शिकण्यासाठी तिथे कोणीच आलं नव्हतं. सगळेजण फारसीला कुठेतरी जायचा रस्ता म्हणून बघत होते. आणि त्या क्षणी माझ्या लक्षात आलं की मला हे सगळं करताना जी मजा येते ती याच कारणाने येते, कारण मी भाषेला कुठेही जायचं साधन म्हणून न बघता साध्य म्हणून बघतोय. आणि मग मला तो भेटला. माझ्यासारख्या मध्यमवर्गीय मराठी मुलाशी पुण्यात राहणाऱ्या हा माणूस 800 वर्षापूर्वी त्याच्या लिहिलेल्या शब्दांमधून संवाद साधत होता. मी फारसीतून उर्दूमध्ये किंवा मराठीमध्ये भाषांतरित केलेल्या पहिल्या काही शब्दांमधले रुमीचे शब्द आहेत. हा रुमी मला भेटला आणि मला असं वाटलं की मला जे म्हणायचं आहे ते हा माणूस 800 वर्षापूर्वीच म्हणून गेला आहे. मला जे वाटतं आहे हा माणूस एवढ्या अचूकतेने कसं काय मांडू शकतो.
आणि मग मी रुमीची गोष्ट, रुमीच्या आयुष्याची गोष्ट, रुमीच्या शेरोशायरीची गोष्ट लोकांना कळावी म्हणून त्याच्या भोवती रुमीच्या आयुष्यावर एक पेशकश, एक परफॉर्मन्स केला आणि तो आता मी सादर करतो. आणि या सगळ्या प्रवासामध्ये, शब्दांच्या, रुमीच्या, शेरोशायरीच्या सगळ्या प्रवासामध्ये मला तुकोबा काय म्हणत होते ते कळलं की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची अमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा, पहा बरं का, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. धन्यवाद.